तालुक्यातील जामगाव येथे विनोद पोपट सोबले वय वर्ष 27 या तरुणाचा सोमवारी रात्री 9:30 सुमारास जामगाव मध्ये अपघाती मृत्यू झाला असून विनोद हा घरगुती किराणा आणण्यासाठी पाहुण्यांच्या वेरणा चारचाकी गाडीतून गावात जाताना जामगाव येथील पानमाळा शिवारात वाहनाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाला. अपघात झाल्यानंतर स्थानिकांनी विनोद सोबले यास तातडीने उपचारासाठी नगर येथे नेले, परंतु तत्पूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. विनोदचा स्वभाव अतिशय शांत व मनमिळाव असून तो सध्या सुपे येथे पारनेर ग्रामीण पतसंस्थेमध्ये रोपवाल म्हणून नोकरी करत होता. गेल्या वर्षभरापूर्वीच त्याचे लग्न झाले होते. येत्या 4 एप्रिलला त्याच्या मुलीचा पहिलाच वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करायचा आहे असे विनोद नेहमी मित्रांना सांगायचा, परंतु काळाने त्याची ही इच्छा पूर्ण होण्याच्या आतच तो पडद्याआड गेला. त्याच्या पश्चात मोठा भाऊ, भावजई, आई, वडील असा गोतावळा आहे. दुःखमय वातावरणात आज सकाळी त्याच्यावर जामगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रतिनिधी चंद्रकांत कदम, मायभूमी न्यूज, पारनेर. मायभूमी न्यूज, आवाज जनमनाचा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.